अर्धा किलो मैद्याचे एकदम असे खमंग खुसखुशी, त्याचबरोबर जीभेवर ठेवताच विरघळणारे, भरपूर सारे लेअर्स असणारे आणि एकदम वेगळी पद्धत वापरून आज आपण ही शंकरपाळीची रेसिपी पाहणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया। एकदम परफेक्ट प्रमाण घेऊन जर तुम्ही अशा पद्धतीचे शंकरपाळी बनवले तर एकदम असे खुसखुशीत होतात। त्यासाठी एका पातेल्यामध्ये एक वाटी पाणी टाकून घेतले, त्याचबरोबर एक वाटी इथे मी साखर टाकून घेतली आहे। हे प्रमाण आपल्याला योग्य ठेवायचं, एका वाटीने सगळं प्रमाण घ्यायचं। एक वाटी पाणी घेतलं, एक वाटी साखर यामध्ये टाकून साखर विरघळेपर्यंत मिक्स करायचं। साखर सगळी विरघळली की यामध्ये त्याच वाटीने आपल्याला ज्या वाटीने साखर पाणी घेतलं आहे त्याच वाटीने आपल्याला एक वाटी भरून तूप टाकून घ्यायचं आहे। तुपामुळे शंकरपाळी एकदम असे खुसखुशीत होतात आणि लेअर पडायला मदत होते। तूप यामध्ये टाकून फक्त तूप मेल्ट होईपर्यंतच मिक्स करायचं आहे। नंतर हे मिश्रण आपल्याला गॅसवरून खाली काढून थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं। त्यानंतर एका टोपल्यामध्ये मी साधारणतः 3 वाटी मैदा टाकून घेणार आहोत। इथे आज आपण अर्धा किलोचे बनवणार आहोत तर त्यासाठी 3 वाटी इथे मैद्याचा वापर करायचा आहे। तर साधारणतः 3 वाटी मैदा इथे मी चाळून घेतला आहे। यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं, मिठामुळे चव छान येते। कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर चव आणखीनच वाढते। यामध्ये जे पाणी आपण साखर पाणी तूप मिक्स करून घेतलं होतं ना, ते थंड झाल्यानंतर या पिठामध्ये टाकून थोडं थोडं हे पीठ मळून घ्यायचं। एकदम असं छान व्यवस्थित पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे। सगळं पाणी यामध्ये टाकायचं। जर तुम्हाला आणखीन थोडेसे जास्त शंकरपाळी बनवायची असेल तर तुम्ही इथे 6 वाटी मैदासुद्धा वापरू शकता, पण वाटी घेता वेळेस मग तुम्ही थोडीशी मोठी वाटी घ्या। आणि जर तुम्हाला थोडेसे आणखीन गोड शंकरपाळी खायचे असतील तर तुम्ही आणखीन साखरेचा जास्त वापर करू शकता, पण शंकरपाळी जास्त गोडही नसतात त्यामुळे मी ते साखरेचं प्रमाण योग्य सांगितलं। आणि शेवटी ना थोडंसं यामध्ये दूध टाकायचं। दुधामुळे काय होतं, शंकरपाळीला कलर खूप छान येतो, त्याचबरोबर एकदम असे खुसखुशीत होतात। त्यामुळे थोडंसं 2 ते 3 चमचे मी दुधाचा वापर केला आहे। नंतर याचं पीठ छान मळून घेतलं। अर्धा ते 1 तास आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचं आहे। टाईम नसेल तुमच्याकडं तर 10 मिनटं भिजत ठेवलं तरी काही हरकत नाही, पण अर्धा तास भिजल्यामुळे छान आणि व्यवस्थित हे पीठ भिजलं जातं। यानंतर अर्ध्या तासानंतर हे पीठ मी भिजत ठेवलं होतं। याचे आपल्याला असे गोळे बनवून घ्यायचे आहेत। गोळे थोडेसे मोठेच बनवायचे कारण आपल्याला लेअरचे शंकरपाळे बनवायचे आहेत। लेअरचे शंकरपाळे बनवण्यासाठी ते आपल्याला गोळे मोठाले बनवून घ्यायचे आहेत। तर साधारणतः 3 ते 4 इथे मी मोठमोठे याचे गोळे बनवून घेतलेत आणि याच्यावर झाकण ठेवून एक उंडा किंवा एक हा जो गोळा आहे तो छान याची आपल्याला एक चपाती लाटून घ्यायची। थोडीशी पातळ किंवा जाडसर लाटली तरी काही हरकत नाही। एक चपाती लाटून घेतल्यानंतर त्याला फोल्ड करायची दोन्ही बाजूनी आणि याचा रोल तयार करून घेऊन व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे हे करून घ्यायचं। अशा पद्धतीने तुम्ही जर शंकरपाळी बनवली तर लेअरही छान होतात, त्याचबरोबर शंकरपाळीसुद्धा खुसखुशीत होतात। शक्यतो आता सध्या यूट्यूबवर भरपूर जण लेअर्सवाले शंकरपाळीची रेसिपी शेअर करत आहेत। लेअर नाही जरी पडली तरी पण शंकरपाळी एकदम असे खुसखुशीत होण्यासाठी या टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो करा, तुमचीसुद्धा शंकरपाळी नक्कीच छान होतील। आणि परत याची चपाती मी लाटून घेतली आणि साईडकून जी भाग आहेत ते आपण अगोदर कट करून घेणार आहोत। याऐवजी न कट करतासुद्धा तुम्ही याची डायरेक्ट शंकरपाळी बनवू शकता, पण जर एकसारखे आपल्याला शंकरपाळी बनवायची असेल तर तुम्ही साईडचे हे जे कट आहेत ते कट करून घेऊ शकता। आणि चारी बाजूने मी याला कट मारून घेतलेत आणि आता मधोमध आपल्याला याच्या अशा उभ्या रेषा करून आपण हवे त्या आकारामध्ये शंकरपाळी बनवू शकतो। आपल्याला हवे त्या आकारामध्ये आपण शंकरपाळी ते करू शकतो। बरेच जण इथे शंकरपाळी चंद्रकोर आकाराचे देखील बनवले जातात, पण इथे आज मी चौकोनी आकाराची शंकरपाळी करणार आहे। तर याची जाडी सर तुम्हाला पाहिलीच असेल, तुम्ही याची जाडी मी कितपत ठेवली, एकदम अशी मीडियम ठेवली, जास्त एकदम जाड पण नाही आणि एकदम अशी पातळ पण नाही, एकदम मीडियम जाडी ठेवायची। तरच आपल्या शंकरपाळीला लेअरसुद्धा छान पडतात, त्याचबरोबर ते खुसखुशीत होण्यासाठी मदत होतात। आणि असे फुगल्यानंतर शंकरपाळी एकदम छान दिसतात। तर तुम्ही पाहायची जाडी मी कितपत ठेवलेली, तर एकदम परफेक्ट ही शंकरपाळी बनवून तयार आहेत। आता शंकरपाळी तळण्यासाठी तेल इथे आपल्याला कसं हवं आहे, तर तेल एकदम मीडियम गरम करायचं आहे। एकदम हाय फ्लेमवर आपल्याला ही शंकरपाळी तळायचे नाही, जर हाय फ्लेमवर तळे तर ते आतून तळले जाणार नाहीत आणि एकदम शंकरपाळी कडक होतील। स्टार्टिंगपासून ते शेवटपर्यंत आपल्याला कमी गॅसवरच ही शंकरपाळी तळून घ्यायची। जितके छान आणि व्यवस्थित आपण कमी गॅसवर शंकरपाळी तळू तितके आतूनसुद्धा व्यवस्थित तळले जातात। जर जास्त घाई न करता आपण व्यवस्थित शंकरपाळी तळली तर एकदम आतूनसुद्धा व्यवस्थित तळले जातात। त्याचबरोबर स्टार्टिंगपासून ते शेवटपर्यंत मीडियम हीटवरच तळून घ्यायचे आणि याला असा कलर आल्यानंतर आपली शंकरपाळी तेलातून बाजूला काढून घ्यायचे। अशा कलरमध्येच बाजूला काढायचे, नंतर ते थंड झाल्यानंतर याचा कलर आणखीन डबल चेंज होतो, त्यामुळे अशा कलरमध्ये याला मी काढून घेत आहे। तर या इथे शंकरपाळीसुद्धा तळून झालेले आहेत, बाकीचेसुद्धा मी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे। तर हे पाहा इथे सगळे शंकरपाळी तळून घेतले आहेत, तुम्ही याचे लेअरसुद्धा पाहू शकता, लेअरसुद्धा छान पडले आहेत आणि एकदम असे खुसखुशीत बिस्किटासारखेच शंकरपाळी बनवून तयार होतात। प्रमाण घेताना तुम्ही फक्त एका वाटीचाच वापर करून प्रमाण घ्या, म्हणजे एकदम असे परफेक्ट शंकरपाळी बनवून तयार होतात। रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका।